आज मी 1 वाटी बेसनचा वापर करून झटपट अशी होणारी रेसिपी बनवणार आहे. ती आपण चपाती, भाकरी कशाबरोबरही खाऊ शकतो आणि चवीला तर अप्रतिम अशी लागते. तर त्याच्यासाठी इथे मी पहिल्यांदा 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. तर ह्या बेसनमध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालून घेते. जेवढं मीठ लागणार आहे ना, तेवढं सगळं घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित असं मीठ घातल्यानंतर मिक्स करून घेते इथे. आता मी 1 वाटी बेसनसाठी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. हे जे पाणी आहे ना, हे सगळं ह्या मी बेसनमध्ये घालून घेणार आहे आणि व्यवस्थित असा गोळ बनवून घेणार आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे, म्हणजे गुठळ्या होत नाहीत. थोडं थोडं पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आतमध्ये जर एकदम जास्त प्रमाणामध्ये पाणी घातलं ना, तर व्यवस्थित असं हे मिक्स होत नाही. तर इथे मी सगळं पाणी घालून घेतेय आतमध्ये आणि आता व्यवस्थित असं हे मिश्रण जे आहे ते फेटून घेणार आहे. छान असं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. अजिबात गुठळ्या राहिलेल्या नाही आहेत. आता हे मी बाजूला ठेवून देते. त्याच्यानंतर इथे एक पॅन घेतलेला आहे आणि पॅनवर 2 ते 3 चमचे तेल घालून घेते. तुम्हाला जर का जास्त तेल आवडत नसेल तर थोडंसं कमी तेल घातलं तरीही चालू शकतं. तर तेलामध्ये मी इथे मोहरी घालून घेते. मोहरी छान फुटल्यानंतर आतमध्ये हिंग घालते आणि कढीपत्ता घालते. 10 ते 12 पानं घेतलेली आहेत इथे कढीपत्त्याची. छान अशी फोडणी झालेली आहे. त्याच्यावर मी इथे 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत बारीक असे, ते घालून घेते. कांदा जो आहे तो घातल्यानंतर व्यवस्थित असं परतून रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथे मी कांद्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे. त्याच्यामुळे काय होतं, कांदा पटकन असा मऊ व्हायला मदत होते आणि पटकन भाजला जातो कांदा. इथे कांदा छान असा मऊसर झालेला आहे. थोडासा रंग बदललाय, जास्त रंग बदललेला नाहीये कांद्याचा. आता त्याच्यावर इथे मी एक असा मोठा टोमॅटो घेतलेला आहे आणि तो बारीक चिरून घेतलाय, तो घालून घेतलेला आहे. त्याच्यानंतर 5 ते 6 इथे मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या. या उभ्या कापून घातलेल्या आहेत आतमध्ये. हे सगळे जिन्नस जे आहेत ना, व्यवस्थित परतून असे मी भाजून घेते इथे. आणि टोमॅटो जो आहे ना, हा एकदम मऊसर असा झाला पाहिजे, छान असा मऊ झाला पाहिजे. मग चव छान येते. तर इथे मस्तपैकी कांदा, टोमॅटो भाजलेला आहे. एकदम छान असा मऊसर झालेला आहे. आता आतमध्ये इथे मी हळद पावडर घालते अर्धा चमचा. त्याच्यानंतर इथे मी मिरची पावडर घेतलेली आहे. ही पाव चमचा घालायची, जास्त घालायची नाही मिरची पावडर, कारण आपण मिरच्या वापरलेल्या आहेत तिखटपणासाठी. इथे मी पाव चमचा एवढा मालवणी मसाला घालते. मालवणी मसाल्यामुळे काय होतं, वास तर एकदम जबरदस्त येतो, त्याचबरोबर चवसुद्धा खूप छान अशी लागते. कसुरी मेथी घेतलेली आहे थोडीशी, ही हातावर चुरून मी घालते. कसुरी मेथी तुमच्याकडे नसेल, नाही वापरली तरीही चालू शकतं. हे सगळे मसाले जे आहेत ते व्यवस्थित असे इथे मिक्स करून घेते आणि गॅसची फ्लेम जी आहे ती एकदम बारीक केलेली आहे आता मी. आणि हे जे बॅटर बनवलेलं आहे ना, हे बॅटर मी आता पुन्हा एकदा व्यवस्थित असं फेटून घेते. तर इथे मी हे बेसनचं बॅटर जे आहे ना, ते व्यवस्थित असं फेटून घेते. तुम्हाला जर जास्त वेळ फेटायचं नसेल तर त्याच्या बदली आपण काय करू शकतो, आतमध्ये ना चिमूटभर असा खायचा सोडा घालायचा, म्हणजे बॅटर लगेच असं छान असं फुललं जातं. हे जी आपण बेसनची भाजी, भुर्जी किंवा बेसनचा झुणका पण म्हणू शकतो. झुणक्याचाच एक प्रकार आहे, फक्त करायची पद्धत थोडी वेगळी आहे आणि चवीला अप्रतिम असा होतो. सगळं जे बॅटर आहे ना, ते मी एकदम मंद आचेवर आतमध्ये घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं हे ढवळून घेते. जसं जसं हे शिजत जाईल ना, तसं तसं हे घट्ट व्हायला लागतं. तरी ते मी छान असं परतून ढवळून घेते. आता वर इथे झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. पण झाकण ठेवल्यानंतर ना, मध्ये मध्ये हे उघडून ढवळत राहायचं आहे. जास्त वेळ असं झाकण ठेवून ठेवायचं नाही. मध्ये मध्ये 2-3 वेळा तरी ढवळावं लागतं. तर ते मी छान असं पुन्हा एकदा ढवळून घेते. छान असं घट्टसर व्हायला लागलेलं आहे बॅटर हे. तर पुन्हा एकदा इथे मी झाकण ठेवून शिजवून घेते आणि थोड्या थोड्या वेळाने असं उघडून ढवळत राहायचं, म्हणजे छान असं व्यवस्थित शिजलं जातं बेसनचं पीठ आहे ते. तर इथे छान अशी झालेली आहे बेसनची भाजी. आपण पनीरची भुर्जी बनवतो तशीच ही बेसनची भुर्जी आपण म्हणू शकतो किंवा बेसनचा झुणका सुद्धा म्हणू शकतो आपण. ही जी बेसनची भाजी आहे ना, ही आपण चपाती भाकरीबरोबर खाऊ शकतो किंवा भातावर सुद्धा खाऊ शकतो. खूप छान अशी लागते, वेगळी चव आहे. तर इथे छान अशी माझी बेसनची भाजी बनवून तयार झालेली आहे. करायला अगदी सोपी आहे, पण चव तेवढीच अप्रतिम अशी आहे. बेसनची भुर्जी, भाजी किंवा बेसनचा झुणका आपण म्हणू शकतो. तर आजची ही रेसिपी माझी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा
आणि असंच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू.